परी तयार असत काढून घेऊ काय.
मुगली भूक लागली ना, जेवूया. आज बिर्याणी खातलं ना. पूजा झाला काय जेवण? बिर्याणी झाली, फक्त आता ना रायता रावला. अजून रायता होतच तुझा? अहो बिर्याणी ना दम लावून ठेवले, त्याच्यामुळे जरा 5 मिनिटं वाट बघतोय. तोपर्यंत मी कसं दम धरू? एक काम करू, तुमको तोपर्यंत कलिंगड कापून देऊ. नको, मी कापते, तू तुझा कर काय. गोड पूजा. हो हे बघ, कलिंगड खाऊन बघ, मस्त गोड आहे. कापला. गोड आहे ना.
जेव घेतास ना? हो इलय. वा, बिर्याणीच्या वासानच भूक लागली मला. खाऊन बघ. रायता पण छान झाला ना? कधी झाली? मस्त झाली बिर्याणी. चिकन बिर्याणीपेक्षा भारी आली. अहो पण हाताने जेवा. माका बिर्याणी चमच्यानीच खाऊक आवडता. खावा तर. रायता पण खाऊन बघा. भात घेवा अजून. हो बेटा. बाईमध्ये बऱ्याची पेरणी करून घेऊ होई ना? हो. परत पाऊस लागतो वाटतं आता. तिचा काय वर्षभरच पडत असतं आता. नमस्कार. व्हेज बिर्याणी म्हटलं की मुळात असा काही पदार्थ आहे का, हाच प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल ना. खरं तर बिर्याणी हा पदार्थ पर्शियन लोकांनी म्हणजेच आजचा इराण यांनी भारतात आणला. पर्शियन भाषेत याचं नाव बिरिंज बिर्यान असे आहे, ज्याचा अर्थ तळलेला भात किंवा फ्राईड राईस असा होतो. कालांतराने मुघल राजवटीमध्ये या पदार्थाचे रूप बदलत गेले. दक्षिण भारतातले मसाले आणि पर्शियन पुलाव यांचा एक सुरेख संगम म्हणजे बिर्याणी. खरं तर बिर्याणी ही कोणत्याही प्रकारच्या मांस आणि भात यापासून बनवली जाते. पण असं म्हणतात की टिपू सुलतानच्या राजवटीमध्ये दरबारातल्या हिंदू मुनिमांसाठी अनेक भाज्यांचा वापर करून व्हेज बिर्याणी नावाची रेसिपी बनवण्यात आली. तर काहींचे म्हणणे असे आहे की मुघल राजवटीमध्ये हैदराबाद येथील नवाब राजघराण्यात व्हेज बिर्याणीचा जन्म झाला. थोडक्यात काय तर मांसाहाराला पर्याय म्हणून शाकाहारी लोकांनी बनवलेली बिर्याणीची ही एक पर्यायी रेसिपी म्हणजेच व्हेज बिर्याणी. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आवडला असेल तर आपल्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.